हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत कांदा भजी. तर त्यासाठी आज आपण इथे साहित्य बघूया. तर मी मीडियम साईजचे 3 कांदे घेतलेले आहेत. एक कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे. एकदम पातळ स्लाइस करून घ्यायचे आहेत सर्व कांद्यांचे. त्यासाठी लागणार आहे 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. मी इथे 1 चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा, चिमूटभर सोडा घेतलेला आहे मी इथे, जिरे घेतले 1 चमचा, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण कांदे चिरून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मी त्या कांद्यांचे बारीक एकदम पातळ स्लाइस केलेले आहेत. कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेले आहे. लसूण आणि जिरे बारीक करून घेतलेत. तर आता आपण हे सर्व एकत्र करणार आहोत. कांदे आपण एका भांड्यामध्ये घेते मी स्लाइस. तुम्ही पाहू शकता एकदम मी पातळ स्लाइस केलेल्या आहेत त्याच्या. आता ह्या आपण मी सगळ्या सोडून घेते, कारण अशा स्लाइस प्रत्येक फोडी सोडून घेतल्यानंतर मसाला आपण जो त्यात मिक्स करणार आहे तो व्यवस्थित मिक्स होईल. त्यामध्ये आता मी मीठ घालते 1 चमचा. तुम्ही चवीनुसार घालू शकता. नंतर मी अर्धा चमचा जो ओवा आहे तो घालते आहे. ओवा घातल्याने छान असा खमंग वास येतो, टेस्ट पण छान लागते. 1 चमचा लाल मिरची पावडर मी त्यात मिक्स करते, अर्धा चमचा हळद, चिमूटभर सोडा. जास्त सोडा घालायचा नाही, नाहीतर आपली ऑइली होणार भजी. लसूण आणि जिरे घातले, कोथिंबीर पण घालायची आपल्याला. कोथिंबीरीने वेगळाच टेस्ट येईल. आता हा मी सर्व मसाला मिक्स करून घेते. 2 ते 3 मिनिट आपल्याला हा सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. पाहू शकता आपल्याला कांद्यांना कसा मस्त कलर येतो आहे. आणि आपण लसूण आणि जिरे जे घातले त्याने एकदम छान टेस्ट येणार आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. मीठ जे घातले त्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होईल. आपल्याला भज्यामध्ये जास्त पाणी मिक्स करण्याची गरज नाही आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित झालेलं आहे मिक्स आता. तर आता आपण बेसन पीठ घालणार आहोत त्यात. बेसन पीठ हे थोडं थोडं मिक्स करायचं आहे. थोडं थोडं ह्यासाठी की व्यवस्थित मिक्स प्रत्येक फोडीला लागेल ते. तुम्ही पाहू शकता मी अजून पाणी घेतलेलं नाही आहे, कारण जे आपण मीठ घातलेलं त्यानेच ते पाणी सुटलेलं आहे त्याला. आता मी सर्व बेसन पीठ त्यात मिक्स केलेलं आहे आणि छान मिक्स झालेलं आहे मसाला आणि बेसन पीठ. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित. तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवूया. आता मी कढईत तेल ओतलेलं आहे. तर हे तेल व्यवस्थित गरम झालं पाहिजे. 2 ते 3 मिनिटांमध्ये हे गरम होईल. A few moments later. आता तुम्ही पाहू शकता गरम झाले तेल. आता मी त्यात भजी सोडत आहे.
तर मी आता ही भजी हाताने सोडत आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनी चमच्याचाही वापर करू शकता. तुम्ही पाहू शकता तेल अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. आणि आपण जेव्हा भजी त्यात सोडतो तेव्हा गॅस मीडियम आणि लो ठेवायचा आहे. आपण आता पलटी करत आहोत भजी. तुम्ही पाहू शकता कलर एकदम छान येतोय. तुम्ही पाहू शकता आता गोल्डन ब्राऊन आपला कलर आलेला आहे भज्यांना. आता मी मीडियम गॅस ठेवलेला आहे. पूर्ण लो गॅस करून भजी कधी करायची नाहीत, कारण मग ते ऑइल पकडणार. आता मीडियमच गॅस आहे माझा. तुम्ही पाहू शकता. आता झालेली आहेत आपली भजी. आता मी एका प्लेटमध्ये भजी काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती मस्त आलेला आहे, गोल्डन ब्राऊन. आता ही मी भजी प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता किती छान भजी झालेले आहेत. मी आता तुम्हाला तोडूनही दाखवते. कलर पाहू शकता आतूनही. वरून तर तो गोल्डन ब्राऊन कलर छान आलेलाच आहे. आतून पण तुम्ही बघू शकता कोथिंबीर जी घातली होती आपण त्याने पण वेगळाच कलर दिसतो आहे. तुम्ही ते सॉस बरोबरही खाऊ शकता. मी आता तो खाते. खूप छान झालेला आहे टेस्ट. आणि आपण ओल्या नारळाची चटणी केलेली आहे मी, त्याच्याबरोबर तुम्ही ते